आंबा पाहिजे बा की दोन्ही कर बेगान द्यायचा चालेल तुला घेऊन एक पाणी बॉटल उठान बॅग घेऊन आणलं ना आपलं देखा दर्शन नाही पाणी बॉटल घ्या चाल जीवा देखे तो पूरा दाव नाम केते कोडार पास होतन ते नाम उतरा दे पड़ा रे चल आमार जाता तो जाती ए इतना रे तंग दोरे वाला अरे गुड आइडिया रे कत जा कत कार्पिंग बारे एले तंग चाडे आम बुते कि आम पाइन दिबे तो दोरे वाला बस राम का नाही रे केंची पडला कोणी बापू नाही रे आम्ही बुद्ध आंबो गच्चे बुद्ध तमको नहीं जीवो এটা বুঝতে পারছ রে अरे सत्तर का डोरी गले